संघटना अजय कुटुंब त्यातून म्हणून का लेखा मोठे म्हणून आपल्याला असेल करतं हा असं करणार मला दादा आणि असेल करता बाजूला मुकांना दादा आलेली दादा आणि लासिनी काय झालं लेखा असं करणार आणि नेता पदार्थांनी सगळं करणार लेखा ओ आपण नजरला कोणतं पण करूया बाबा बाबू ठीक आहे लेखा मारोगे पुरुषा भारती पूरी को सिरजोन ओके मोहे तुमको भारती पूरी को सिरजोन बोलते अपन कहाँ से चलते हो ओका खड़े खड़े करते हैं ये था ओला हमें ये चला ठीक है हम तो बने तो लिया ओला फिर ये बोल सकते आरो तो नहीं जमा ये फिर ये मारने पुरुषा